नमस्कार मित्रांनो, बिझनेस माइंड या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत। आज आम्ही आलो आहोत उद्योजकतेला चालना देणाऱ्या एका नव्या व्हिडिओसह। या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिनकर पांडुरंग बाजुळगे यांनी वयाच्या 22व्या वर्षी लातूरमधील दुष्काळाची भयावह परिस्थिती पाहून नोकरीच्या शोधात पुण्याकडे प्रस्थान केलं। अनेक नोकऱ्यांच्या शोधानंतर फॅब्रिकेशन वर्कशॉपमध्ये हेल्पर म्हणून नोकरी केली आणि आज ते स्वतः फॅब्रिकेशनचे मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेत आहेत। चला तर मग जाणून घेऊयात त्यांचा हेल्पर ते एक उद्योजक असा प्रवास। नमस्कार, मी दिनकर पांडुरंग बाजुळगे, मूळ गाव लातूर, नंतर स्थानिक पुण्यात 22 वर्षापासून स्थानिक आहे आणि माझा कायमस्वरूपी फॅब्रिकेशनचा व्यवसाय आहे। इतर व्यवसाय करण्यासाठी मी गाव सोडून पुण्यासारख्या ठिकाणी आलो आणि पुण्यात येऊन स्थानिक झालो, घर घेतलं, वर्कशॉप केलं। मी प्रामुख्याने वेल्डिंगची कामे, ग्रिल विंडो दरवाजे, मेन डोअर, शेड्स, कंपनीची इतर काही कामं आणि बंगल्याची कामं, घरगुती कामं, इतर सर्व फॅब्रिकेशनची कामं पूर्ण करतो आणि हा व्यवसायात बऱ्याच दिवसापासून असल्यामुळे अनुभव हा परफेक्ट आहे। त्यामुळं मला कुठलंही काम दिलं तरी मी करू शकतो। याच्यात मी कुठलाही ITIचा किंवा याचा कोर्स केलेला नाही, तर हे प्रॅक्टिकलमधूनच मी हा कोर्स पूर्ण केलेला आहे। हेल्परमधून कारागीरपर्यंत ही सगळी कामं स्वतः केल्यामुळं सगळ्याच गोष्टीचा अनुभव आहे। या धंद्यामुळे पुण्यात कोंडव्यासारख्या ठिकाणी माझं स्वतःचं 1 गुंठा जागा आहे आणि 2 मजली बांधून काढल्यामुळे वरच्या मजल्यावर मी राहतो आणि खालच्या साईडला वर्कशॉप आहे आणि या धंद्यामुळं बरीच प्रगती झाली आणि मी पुण्यासारख्या ठिकाणी राहतो। त्याच्यामुळं ह्या धंद्यामुळं बरंच काही बराच उद्देश काही गाठू शकतो माणूस आणि त्याच्यामुळं पुण्यासारख्या ठिकाणी राहणं म्हणजे जिकरीचं काम असल्यामुळे ह्या धंद्यामुळे मी राहू शकतो। त्याच्यामुळे नाहीतरी राहू शकणार नाही। हे धंदा हा जरूर इतर लोकांनी सुद्धा हा धंदा निवडावा, त्याच्याबद्दल आर्थिक बी मदत होईल आणि प्रॅक्टिकल असल्यामुळे कोर्स कुठला करण्याची काही गरज नाही। त्याच्यामुळे प्रॅक्टिकल हे सगळ्यात महत्त्वाचं आहे। पाहिलं मित्रांनो, कोणताही व्यवसाय करण्यासाठी त्या क्षेत्रातील डिग्रीपेक्षा त्या क्षेत्रातील प्रात्यक्षिक अनुभव तितकाच महत्त्वाचा ठरतो। आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका। अशा अनेक अपकमिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बिझनेस माइंड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।